मी सचिन सोमवंशी मराठा क्रांती मोर्चा राज्य समन्वयक। आज मराठा समाजाबद्दल जे आरक्षण आहे त्या आरक्षण इंद्र साने विरुद्ध भारत सरकार त्याच्यात थोडासा बारीक एक पॉइंट राहून गेला होता। राज्य मागासवर्गीय आयोगाची शिफारस राहून गेल्यामुळे मागील आरक्षण टिकू शकलं नाही। पुन्हा युतीच्या सरकारच्या म्हणजे भाजपच्या सरकारने पुन्हा आरक्षण देण्याचा प्रयत्न केला आणि राज्य समाजाची शिफारस घेऊन ते आरक्षण डिक्लेअर केलं। परंतु ज्यांच्या काळात हे आरक्षण टिकू शकलं नव्हतं म्हणजे ज्यांच्यामुळे चूक झाली होती त्यांच्याचकडे आला पुन्हा ही सत्ता मराठा समाज महाराष्ट्राच्या आल्यामुळे मराठा समाजाला त्यांच्याकडनं न्याय 100% मिळेल। आणि ते ज्या पद्धतीने माननीय उच्च न्यायालयाने मराठा समाजाची आज जी परिस्थिती आहे आर्थिक परिस्थिती जी आज रसकाला चाललेली आहे बहुसंख्य मराठा समाज आज देशोधडीला लागलेला आहे। या समाजाला हा मागास झालेला आहे आणि या समाजाला न्याय देण्यासाठी आज ज्या पद्धतीने माननीय उच्च न्यायालयाने सहानुभूतीने विचार करून तो निकाल दिला होता त्याच पद्धतीने 7 जुलैला देखील महाराष्ट्र सरकारच्या वतीने अतिशय चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी बाजू मांडण्यात येईल आणि हा निकाल मराठा समाजाच्या बाजूनेच लागेल अशी मी ठामपणे खात्री करतो। आणि मराठा समाजाला सर्वोच्च न्यायालय माननीय सर्वोच्च न्यायालय देखील मराठा समाजाला न्याय देईल अशी मी अपेक्षा व्यक्त करतो।